नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC 1 मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपण जी सिरीज चालू केली त्याच्यातला हा पार्ट 2 आहे. त्याच्या आधी पार्ट 1 झाला आहे, त्याच्यामध्ये आपण 100 प्लस क्वेश्चन पाहिले, त्याला आपण सेट सुद्धा म्हणतो. हा सेट आहे, सेट 2 नंबरचा आहे, म्हणजे पार्ट 2 चा हा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये आपण 100 प्लस क्वेश्चन पाहणार आहे. सुरुवात करू 101 पासून. पहिला क्वेश्चन आहे, पोर्तुगीजांनी 1510 मध्ये डॅश काबीज केले होते. तर गोवा हे काबीज केले होते. हे जे क्वेश्चन आहे ते इजी टू मॉडरेट लेवलचे आणि महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी येते. 102 बघा, डॅश या राजाकडून पोर्तुगीजांनी व्यापारी सवलत मिळवल्या त्या. जांभुरीन या राजाकडून पोर्तुगीजांनी व्यापारी सवलत मिळवल्या त्या. 103 29 मार्च 1857 रोजी एक इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडलेल्या डॅश यास इंग्रजांनी फाशी दिली होती. तो कोणाला दिली? मंगल पांडेला फाशी दिली होती. त्यानंतर 104 10 मे 1857 रोजी डॅश या छावणीतील संपूर्ण भारतीय पलटणीने बंड करून इंग्रज अधिकाऱ्याचे हुकूम झिरगाडले होते. तो कोण होता? मेरठ या छावणीतील जे पलटण होते त्यांनी काय केलं? इंग्रज अधिकाऱ्याचे हुकूम झिरगाडले होते. नंतर 105 मंगल पांडे यांनी इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी या छावणीत मारली होती. तर बराकपूरच्या छावणीमध्ये गोळी मारली होती. 106 खानदेशात बिलांनी डॅश एच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला होता. कजार सिंगच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला होता. 107 जोड्या लावले विचारले. आता एक साईडला काय देत नाव, व्यक्तींचे नाव दिले, दुसऱ्या साईडला ते कोणत्या ठिकाणचे आहेत किंवा त्यांच्या बाबतीत घटना लिहिली. तर मंगल पांडे तुम्हाला माहिती आहे, ते इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती, म्हणजे एकचं काय यप आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. त्यानंतर तात्या टोपे तुम्हाला माहिती ते ही तर माहिती, कुंवरसिंगने काय केलं तर पर्यामध्ये या ठिकाणी बिहारमधील उठावाचे नेतृत्व केले होते. नंतर तात्या टोपे यांनी उठावात नेतृत्व केल्यामुळे त्यांना फाशीसुद्धा दिली होती, जसं की मंगल पांडे यांना दिली होती. ओके, जोड्या 1 नंबरचा पर्याय हा योग्य निवडतो. राणी व्हिक्टोरिया काय त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, क मध्ये भारतासाठी जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला होता. 1858 म्हणतो आपण. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 108 रोख पैसा मिळवून देणाऱ्या पिकांना आपण काय म्हणतो? नगदी पिके म्हणतो. 109 इंग्रजांनी भारतात इसवी सन डॅश साली रेल्वे मार्ग सुरू केला होता. 1853 मध्ये हा रेल्वे मार्ग सुरू केला होता. 110 इंग्रज राजवटीत डॅश हे सरकारच्या उत्पन्नाचे मुख्य साधन होते. तर शेतसार हे काय होते? सरकारच्या उत्पन्नाचे मुख्य साधन त्यावेळी होते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 111 इंग्रजांनी शेतसारा डॅश या स्वरूपात भरण्याची सक्ती केली होती. तर कशामध्ये सक्ती केली होती? पैशाच्या रूपामध्ये. 112 पंडित रमाबाई यांनी पुणे येथे डॅश ही संस्था स्थापन केली. कोणत्या ठिकाणी? केडगाव या ठिकाणी शारदा सदन ही संस्था स्थापन केली. ओके, पुण्यामधील जे हे आपण म्हणतो केडगाव ठिकाणी, तर त्या शिरूर तालुक्यामध्ये केडगाव ठिकाणी ह्या ठिकाणी शारदा सदन ही संस्था स्थापन केली होती पंडिता रमाबाईमध्ये. 113 गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव डॅश हे होते. तो लोकहितवादी म्हणलं जातं त्यांना. 114 लोकहितवादी यांनी डॅश या साप्ताहिकातून लेखन केलं होतं. तर प्रभाकर या साप्ताहिकातून त्यांनी लेखन केलं होतं. 115 ताराबाई शिंदे यांनी डॅश या पुस्तकातून स्त्रियावरील अन्यायाला वाचा फोडली होती. तर कोणतं पुस्तक होतं? स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक होतं. 3 नंबरचा पर्याय. 116 स्वामी दयानंद सरस्वती यांनी डॅश या संस्थेची स्थापना केली होती. तर काय केली होती? तो सर्वांना माहीत असेल, तर आर्य समाजाची स्थापना केली होती. 117 भारतातील समाज सुधारणा चळवळीचे आद्य प्रवर्तक म्हणून व तसेच आधुनिक भारताचे जनक असे डॅश यांना म्हटलं जातं. राजाराम मोहन रॉय यांना म्हटलं जातं. 118 वाचनालयाची चळवळ डॅश यांनी महाराष्ट्रात सुरू केली होती. गोपाळ हरी देशमुख यांनी सुरू केली होती. 119 इसवी सन डॅशमध्ये ब्रिटिश सरकारने सतीची चाल कायद्याने बंद केली होती. 1829 मध्ये सतीची चाल बंद केली होती. राजाराम मोहन रॉय यांनी त्यावेळी पुढाकार घेतला होता. 120 डॅश या समाजसुधारकाने शेतकऱ्यावरील अन्यायाला वाचा फोडली होती. तर महात्मा फुले या समाजसुधारकाने शेतकऱ्यावरील जे अन्यायाला वाचा फोडली होती. 121 स्त्रियांना पुरुषाप्रमाणेच शिक्षणाचा हक्क आहे असं कोण म्हणलं होतं? तर ताराबाई शिंदे हे म्हणले होते. त्यानंतर ते स्टेटमेंट आहे. त्यानंतर 122 क्वेश्चन पहा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना डॅश यांनी केली होती. तर रामकृष्ण मिशन कोणी स्थापन केली होती? स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केली होती. 123 भारतातील पहिल्या स्त्री शिक्षका म्हणून डॅश आहेत. तर सावित्रीबाई फुले यांना पहिल्या स्त्री शिक्षिका सुद्धा म्हटलं जातं. 124 राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे कधी भरले होते? तर 28 डिसेंबर 1885 मध्ये हे मुंबई येथे राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरले होते. 125 राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन येथे भरले होते. पुन्हा फिरून क्वेश्चन विचारला आहे, तर मुंबई येथे भरले होते. 126 इंडियन असोसिएशन या संघटनेने डॅश येथे अखिल भारतीय परिषद भरवली होती. तर कोलकाता येथे अखिल भारतीय परिषद भरवली होती. कोणी भरवली होती? इंडियन असोसिएशन या संघटनेने. 127 इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे डॅश भारतीय राष्ट्रीय सभा सुद्धा म्हणलं जातं मराठीमध्ये. 128 डॅश या मार्गाने सुधारणा घडून आणण्याचा मार्ग मवाळ नेत्यांनी स्वीकारला होता. सनदशीर मार्गाने म्हणजे अर्ज विनंतीच्या मार्गाने सुधारणा घडून आणण्याचा मार्ग मवाळ नेत्यांनी केला होता. 129 राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? रमेश चंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते.
केसरी व मराठा ही वृत्तपत्रे डॅशने सुरू केली होती. हे सर्वांना माहिती आहे, लोकमान्य टिळकांनी हे वृत्तपत्र सुरू केली होती. त्यानंतर 131 क्वेश्चन, बंगालच्या फाळणीविरुद्ध जे आंदोलन झाले त्याला काय म्हटलं जातं किंवा ते आंदोलन डॅश म्हणतात असं म्हणलं त्या ठिकाणी. तर वंगभंग आंदोलन म्हणलं जातं त्याला. ते नाव काय होतं? वंगभंग आंदोलन. 132 राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी सरकारने या डॅश या धोरणाचा अवलंब केला होता. फोडा आणि राज्य करा याचा अवलंब केला होता. 133 सरकारने बंगालची फाळणी डॅश साली रद्द केली. 1911 साली ही रद्द केली होती बंगालची फाळणी. 134 डॉक्टर एनी बेजंट या डॅश विदेशीने म्हणजे परदेशी व्यक्तीने भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर आयरिश या देशाची होती ती. 135 लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात काय स्थापन केलं होतं किंवा डॅशची स्थापना केली होती? स्वराज्य संघाची स्थापना केली होती. 136 वंगभंग चळवळीत डॅश हे आंदोलनाचे घोषगीत होते. तर वंदे मातरम हे घोषगीत त्यावेळी होते. 137 लोकमान्य टिळकांना डॅश वर्षाची कारावासाची शिक्षा देण्यात आली होती. तर 6 वर्षाची कारावासाची शिक्षा देण्यात आली होती. 138 डॅश या नेत्यांनी 4 सूत्री कार्यक्रम भारतात पोहोचवला होता. तर जहाल या नेत्यांनी 4 सूत्री कार्यक्रम भारतभर पोहोचवला होता. 139 एनी बेजंट यांनी डॅश येथे होम रूल लीगची स्थापना केली होती. चेन्नई या ठिकाणी, मद्रास नाव आहे जुनं. तर या ठिकाणी एनी बेजंट यांनी होम रूल लीगची स्थापना केली होती. 140 होम रूल लीग म्हणजे डॅश होय, स्वराज्य संघ. त्यानंतर पुढचा क्वेश्चन पाहू आपण. तर 141 क्वेश्चन जोड्या लावायला विचारला आहे. एका साईडला अ गट, दुसऱ्या साईडला ब गट दिलं आहे. आता अ गटामध्ये बंगाल प्रांताची फाळणी, दुसरं वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व, तिसरं स्वराज्य संघाची स्थापना, चौथं अखंड चळवळ करण्याचा संदेश. त्याचे उत्तर तुम्हाला कदाचित येत असेल. बंगाल प्रांताची फाळणी कोणी केली होती? तर लॉर्ड कर्झनने केली होती. हे तर माहिती तुम्हाला, म्हणजे अचं या ठिकाणी डलं जाते. तर वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी. म्हणजे एकचं ड, दुसऱ्याचं ई. ओके, कोणत्या ठिकाणी? दुसऱ्याचं यप आहे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर 3 नंबरला निघतोय आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर तिसरं पण पाहू, स्वराज्य संघाची स्थापना कोणी केली होती? तर ही केली डॉक्टर एनी बेजंट यांनी. ओके, हे पण निघतं तिसऱ्याचं ब. 4 नंबरचा प्रयोग जुळतोय. ओके, त्यानंतर 142 क्वेश्चन जोड्या लावले विचारले. पुन्हा त्याच टाईपचे. बंगालची फाळणी कधी झाली आपल्याला विचारलं. तर पर्यामध्ये तुम्हाला माहिती असेल 1905 मध्ये झाली. बंगालची फाळणी कधी झाली? 1 मिनटं. बंगालची फाळणी 1905 मध्ये झाली. त्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? हे तर सर्वांना कदाचित माहिती असेल. 1906 झाली. बंगालची फाळणी झाल्यानंतर एकच वर्षानंतर म्हणजे 1906 याची काय म्हणतो आपण स्थापना झाली होती. नंतर लोकमान्य टिळकांना शिक्षा कधी झाली? तर पर्यामध्ये ओके 1908 मध्ये दिली ती त्या ठिकाणी. लोकमान्य टिळकांना शिक्षा 1908 मध्ये झाली. तर पर्याय 1 नंबरचा आपल्याला उलटे. ओके, पुन्हा एकदा पाहून घ्या. मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? 1906 बंगालची फाळणी कधी झाली? 1905 ओके, आणि लोकमान्य टिळकांना शिक्षा झाली 1908 झाली होती. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 143 गुजरातमधील खेडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अन्यायाविरुद्ध डॅश या मार्गाने लढा चालवला होता. तर सत्याग्रहाच्या मार्गाने हा लढा चालला होता. 144 चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचा अधिकार या कायद्याने सरकारला देण्यात आला होता. त्याला रौलट ॲक्ट म्हणलं जातं किंवा काळा कायदा सुद्धा म्हणलं जातं. 145 तुर्कस्तानच्या सुलतानास काय म्हणलं जातं? त्याला खलिफा म्हणलं होतं. 146 लाहोर येथे सायमन कमिशन विरुद्ध झालेल्या निदर्शनाचे नेतृत्व कोणी केले होते? तर लाला लजपतराय यांनी केले होते. 147 डॅश साली लोकमान्य टिळकांचे निधन झाले होते. 1920 साली लोकमान्य टिळकांचे निधन झाले होते. 1948 साली लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व डॅश यांच्याकडे झाले होते. तर महात्मा गांधी यांच्याकडे दिलं होतं. पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का? 148 लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर कधी झाले? 1920 झाले. त्यांच्या निधनानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व कोणाकडे गेले होते? महात्मा गांधीकडे. महात्मा गांधी हे 1915 पासूनच ॲक्टिव्ह झाले होते. ओके, पॉलिटिक्समध्ये ॲक्टिव्ह झाले होते. आणि जर विचारलं महादेव देसाई त्यांचे राजकीय गुरुसुद्धा होते, विचारण्याची शक्यता आहे. ते 149 गांधीजी दक्षिण आफ्रिकेत गेले तेव्हा तेथे डॅश सत्ता होती. तर ब्रिटिश यांची सत्ता होती. 150 गांधीजींनी भारतात प्रथम डॅश येथे सत्याग्रह केला होता. तर चंपारण्य येथे सत्याग्रह केला होता. 17 मध्ये झाला, 1917 मध्ये. 151 पहिल्या महायुद्धात तुर्कस्तानने डॅश विरुद्ध भाग घेतला होता. तर इंग्लंड विरुद्ध भाग घेतला होता. कोणी? तुर्कस्तानने. 152 उत्तर प्रदेशातील डॅश येथे सत्याग्रहींनी शांततापूर्वक मिरवणूक काढली होती. चौरी या ठिकाणी. 153 डिसेंबर डॅशमध्ये लाहोर येथे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते 1929 मध्ये. ओके, पुढचा क्वेश्चन पाहू. त्यानंतर 154 क्वेश्चन जोड्या लावायला विचारला आहे. एका साईडला अ गट आहे, दुसऱ्या साईडला ब गट आहे. एका साईडला अ गटामध्ये असहकाराचा कार्यक्रम दिला आहे. त्यानंतर अमृतसूत येथे हरताळ केला. तिसरं सर हा बहुमानाचा किताब. चौथं स्वराज्य पक्षाची स्थापना. लाहोर येथे निदर्शनाचे नेतृत्व.
नंतर जालियनवाला बाग येथील सभेवर गोळीबार आणि आज्ञा. आता याच्यातलं एक क्वेश्चन तुम्हाला कदाचित येत असेल, म्हणजे असहकाराचा कार्यक्रम कोणी दिला? महात्मा गांधींनी दिला. या ठिकाणी महात्मा गांधी कोणत्या ठिकाणी बघा. ओके, ई मध्ये या ठिकाणी. ओके सॉरी, तर पहिल्याचा ई महात्मा गांधी. अमृतसर येथे हरताळ केली होती. आता अचं ई कुठे आहे? ओके 3 नंबरला आहे. तर नंतर दुसरा अमृतसर येथे हरताळ कोणी केली होती? ती केली होती डॉक्टर सत्यपाल यांनी. म्हणजे दुसऱ्याचा सत्यताल या ठिकाणी लावा. सर हा बहुमानाचा किताब कोणी रिजेक्ट केला होता? ओके, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर हा बहुमानाचा किताब पर्यायमध्ये कोण आहे? रवींद्रनाथ टागोर यांनी केला होता. ओके, स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली होती? ती केली ती मोतीलाल नेहरू. ओके, तुम्हाला माहिती असेल. आता बाकीचे जोडे तुम्ही लावा. त्यानंतर 155 गुजरातमधील धारसन येथे मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर सरोजिनी नायडू यांनी केले होते. 156 मुंबईतील गिरणी कामगार डॅडॅश आणि परदेशी कापड नेणाऱ्या ट्रकसमोर आडे होऊन देशासाठी बलिदान दिले होते. बाबूजी यांनी दिले होते. 157 वायव्य सरहद्द प्रांतात डॅडॅश यांच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंगाची चळवळ झाली होती. खान अब्दुल गफार खान यांच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंगाची चळवळ झाली होती. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 158 26 जानेवारी 1930 रोजी जनतेने डॅडॅश शपथ घेतली होती. कशाची घेतली? स्वातंत्र्याची शपथ घेतली होती. 159 डॅडॅश रोजी गांधीजींनी दांडी येथे मिठाचा सत्याग्रह केला होता. 6 एप्रिल 1930 हा सत्याग्रह झाला होता दांडी या ठिकाणी. 160 दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून डॅडॅश हे लंडन येथे हजर होते. तर महात्मा गांधी सुद्धा होते. महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा यावेळी होते. ओके, पण दुसऱ्या गोलमेजला कोण गेले? तर महात्मा गांधी गेले होते. पहिल्या नव्हते गेले, तिसऱ्या नव्हते गेले. 161 डॅडॅश गोलमेज परिषद गांधीजींनी सरकारकडे भारताच्या स्वातंत्र्याची मागणी केली होती. दुसऱ्या जी गोलमेज परिषद भरली होती त्याच्यामध्ये ही मागणी केली होती. 162 जातीय निवड्याविरुद्ध गांधीजींनी डॅडॅश कारागृहात आमरण उपोषण सुरू केले होते. येरवडा या कारागृहामध्ये. 163 राष्ट्रीय सभेच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पंडित नेहरू होते. 164 धारासन येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सरोजिनी नायडू यांनी. 165 लाला हरदयाळ व डॉक्टर खानखोजे यांनी डॅडॅश या संघटनेची स्थापना केली होती. गदर या संघटनेची स्थापना केली होती. 166 महाराष्ट्रात 1904 साली डॅडॅश येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली होती. नाशिक या ठिकाणी. 167 नंतर मणिपूर येथे ब्रिटिशांविरुद्ध उठावाचे नेतृत्व कोणी केले? राणी गौंडुली. यावर राज्यसेवामध्ये क्वेश्चन विचारला आहे. ओके, आयोगाने क्वेश्चन विचारला आहे. 168 ब्रिटिश सरकारने सावकारांना 50 वर्ष शिक्षा भोगण्यासाठी डॅडॅश येथे कारागृहात ठेवले होते. सावकारांना किती? 50 वर्ष शिक्षा भोगण्यासाठी कोणत्या कारागृहात ठेवले होते? अंदमानच्या. सावरकर सॉरी या ठिकाणी क्वेश्चन हे झाला आहे. तर ब्रिटिश सरकारने जे सावरकर विनायक दामोदर सावरकर यांना 50 वर्षाची शिक्षा काळ्या पाण्याची शिक्षा म्हणलं तर कोणत्या कारागृहात ठेवलं होतं? अंदमानच्या कारागृहामध्ये. नंतर 169 बंगालमध्ये डॅडॅश ही क्रांतिकारक संघटना कार्यरत होती. तर कोणती होती? अनुशीलन समिती. ओके, 168 काय अंदमान इथे सावरकरांना पाठवलं होतं. आणि 169 बंगालमध्ये कोणती अनुशीलन समिती क्रांतिकारक संघटना कार्यरत होती. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 170 किंग्ज फोर्डवरील बॉम्बफेकीनंतर डॅडॅश या क्रांतिकारी नेत्याला सरकारने अटक केली होती. अरविंद घोष या क्रांतिकारक नेत्याला सरकारने अटक केली होती. ब्रिटिश सरकारने अटक केली होती. 171 अरविंद घोष यांचे डॅडॅशच्या संघटनेला मार्गदर्शन मिळत होते. अनुशीलन समिती या संघटनेला मार्गदर्शन भेटत होते. बंगाल या ठिकाणी कार्यरत होती. 172 बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी डॅडॅश येथे इंडिया हाऊसची स्थापना केली होती. तर लंडन येथे. 173 मादाम कामा आणि जर्मनीतील डॅडॅश येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद भारताचा ध्वज फडकावला होता. स्टुटगार्ड या ठिकाणी भरलेल्या जी परिषद होती समाजवादाची तर त्याच्यामध्ये मादाम कामा यांनी भारताचा ध्वज फडकावला होता. 174 हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख कोण होते? चंद्रशेखर आझाद. 175 डॅडॅश हे क्रांतिकारक पोलिसांशी झालेल्या चकमके त्याच्यामध्ये ठार झाले होते. चंद्रशेखर आझाद. 176 चितगाव कटात सामील झालेल्या डॅडॅश या पोलिसांच्या हाती न लागता आत्माहुती दिली होती. तर कोण दिली होती? बीना दास यांनी दिली होती. 177 अभिनव भारत या संघटनेची स्थापना 1904 मध्ये डॅडॅश यांनी केली होती. तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या अभिनव भारत या संघटनेची स्थापना कधी केली होती? 1904 मध्ये केली होती. ओके, हे दोन क्वेश्चन काही दिसत नाही. आपण डायरेक्ट 180 क्वेश्चन घेऊ. 1924 साली सचिंद्रनाथ सान्याल नंतर राजेंद्र लाहिरी अशफाक उल्ला खान इत्यादींनी डॅडॅश या क्रांतिकारक संघटनेची स्थापना केली होती. हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन. 181 लाला हरदयाळ व डॉक्टर खानखोजे यांनी डॅडॅश या संघटनेची स्थापना केली होती. गदर संघटनेची स्थापना केली होती. 182
हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना डॅश यांनी केली होती, तर भगतसिंग यांनी केली होती. 183वा द रॅडची हत्या त्याची हत्या कोणी केली होती? चाफेकर बंधूंनी. ओके, पुण्याचा अधिकारी होता त्यावेळी, प्लेगच्या दरम्यान नेमला होता. 184वा जॅक्सनची हत्या कोणी केली होती? तर आनंद लक्ष्मण कनरे यांनी हत्या केली होती. 185वा किंग्स फोर्टवरील बॉम्बफेक डॅश यांनी केली होती, तर खुदीराम बोस यांनी केली होती. 186वा कर्जनवालीची हत्या डॅश यांनी केली होती, तर खुदीराम बोस यांनी केली होती. 187वा सॉन्डरची हत्या डॅश यांनी केली होती, भगतसिंग आणि राजगुरू यांनी हत्या केली होती. ओके, 107 जे सॉन्डर आहे त्याची हत्या कोणी केली होती? भगतसिंग आणि राजगुरू यांनी. 188वा दुसरे महायुद्ध डॅश सुरू झाले होते. तुम्हाला माहिती, पहिली महायुद्ध 1914 साली सुरू झालं, 1919ला संपलं होता. दुसरं 1939ला सुरू झालं होतं आणि बंद झालं 1945ला. म्हणजे दुसरं जे महायुद्ध कधी सुरू झालं होतं? 1939ला. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 189वा. मुंबई येथे 8 ऑगस्ट 1942 रोजी राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनास डॅशचा उठाव मांडला होता. म्हणजे काय प्रस्ताव मांडला होता? तर चले जाव हा प्रस्ताव त्यावेळी मांडला होता किंवा उठावचा प्रस्ताव मांडला होता. 190वा क्वेश्चन बघा. डॅश येथे शाळकरी मुलांनी काढलेल्या मिरवणुकीवर सरकारने गोळीबार केला होता, तर नंदुरबार या ठिकाणी. 191वा. यावली चिमूर आष्टी येथे डॅश यांच्या प्रेरणेने जनतेने प्रचंड आंदोलनं केली होती, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेने जनतेने मोठ्या प्रमाणावर आंदोलनं केली होती. कोणत्या ठिकाणी? यावली, चिमूर आणि आष्टी या ठिकाणी. 192वा. अरुणा असपाली यांनी डॅश राहून आंदोलनाचे नेतृत्व केले होते, तर भूमिगत राहून. ओके. 193वा. पुन्हा एकदा काय? 193वा पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून यांना ओळखलं जातं, आचार्य विनोबा भावे. 194वा क्वेश्चन. करेंगे या मरेंगे हा संदेश कोण दिला? महात्मा गांधींनी दिला होता. 1 नंबर. 195वा. प्रति सरकारचे प्रेरणास्थान डॅश यांनी म्हटले जाते, क्रांतिसिंह नाना पाटील यांना म्हटलं जातं. 196वा. भूमिगत चळवळीत डॅश यांनी सहभाग घेतला होता, अच्युतराव पटवर्धन यांनी सहभाग घेतला होता. पुढचा क्वेश्चन 197वा. जपानच्या हाती पडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची आझाद हिंद सेना डॅश यांनी स्थापना केली होती, रासबिहारी बोस यांनी केली होती. 198वा. आझाद हिंद सेना डॅश घोषणा देत भारताकडे निघाली, चलो दिल्ली घोषणा देत भारताकडे निघाली होती. कोणती सेना? आझाद हिंद सेना. नंतर 199वा. मुंबई बंदराच्या उभ्या असलेल्या डॅश या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव केला होता. तलवार या युद्धनौका किंवा बोटीतून भारतीय नौसैनिकांनी उठाव केला होता. 200 क्वेश्चन. 18 फेब्रुवारी 1946 रोजी तलवार या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी नौकेवरील डॅश हा ब्रिटिशांचा ध्वज उतरून तिरंगा फडकावला होता. युनियन जॅक हा उतरवला होता, त्या ठिकाणी भारतीय ध्वज फडकावला होता. तर तलवार या युद्धबोटीवरून किंवा युद्धनौका सुद्धा म्हणू शकता नौसैनिकांनी. 201वा. सुभाषबाबूंना सरकारने कोलकात्यातील त्यांच्या घरी डॅश ठेवले होते, नजरकैदेमध्ये ठेवले होते. 202वा. नजरकैदीतून पलायन करून सुभाषबाबू जर्मनीतील राजधानी डॅश येथे गेले होते, बर्लिन या ठिकाणी गेले होते. 203वा क्वेश्चन. बर्लिन येथे आझाद हिंद रेडिओ केंद्र डॅश यांनी स्थापन केले होते, सुभाषचंद्र बोस यांनी केले होते. 3 नंबरचा पर्याय. 204वा. पूर्वेकडील देशातील भारतीयांना संघटित करून रासबिहारी बोस यांनी डॅश ही संघटना स्थापन केली होती, तर हिंदी स्वातंत्र्य संघ ही संघटना स्थापन केली होती. 205वा. डॅश रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी विमान अपघातात निधन झाले होते, तर 18 ऑगस्ट 1945ला त्यांचं निधन झालं होतं. कशामध्ये? ते विमान अपघातामध्ये. ओके, आपण हा पार्ट 2 पाहिला, याच्यानंतर आपण पार्ट 3 पाहू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन नोटमध्ये तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.